आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडियाचे जे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं सर्वांचं यशराज मल्टीस्पेशालिटी परिवाराच्या वतीनं आम्ही स्वागत करतो. आज या ठिकाणी या सगळ्या पत्रकारांना इथं बोलून एका विशेष गोष्टीची माहिती द्यायला पाहिजे म्हणून तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि ती खास गोष्ट अशी आहे की डॉक्टर नवांगुळांना या सावंतवाडी शहरात येऊन सुमारे 20 वर्ष झाली आणि ह्या 20 वर्षाच्या काळात ते खरे स्त्रीरोगतज्ञ जरी असले तरी इतर जे सगळे विषय आहेत म्हणजे मूत्ररोगाचे पेशंट असतील आणि कुठचे असतील तर या सगळ्यांना ट्रीटमेंट देत असताना त्यांच्या लक्षात आणखी एक विषय आला की या ठिकाणी आपल्या सगळ्या समाजामध्ये जो वंध्यत्वाचा विषय आहे आणि हा एक गंभीर सामाजिक प्रश्न आहे आणि या सामाजिक प्रश्नाची जाणीव मी काही ठिकाणी काउन्सिलिंगला जातो त्यावेळी मला ती येते अनुभवातून. त्यामुळे ह्या विषयात आपल्याला काहीतरी करायला पाहिजे या सामाजिक विषयात म्हणून त्यांनी गेले 5 वर्ष त्या विषयाच्या मागे ते होते आणि त्यानंतर त्यांनी ठरवलं की या ठिकाणी टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू करायचं. आता त्या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरबद्दल जी वैद्यकीय माहिती असेल ती सगळी डॉक्टर देतील पण हा एक चांगला विषय या ठिकाणी त्यांनी सुरू केला. एका सामाजिक गंभीर समस्येचं उत्तर या माध्यमातून ते शोधणार आहेत. त्यामुळे या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे आणि यशराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे प्रमुख आमचे मित्र डॉक्टर राजेश नवांगुळ यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना या विषयाची सविस्तर माहिती द्यावी. ह्या समाजामध्ये ज्या मुली आहेत त्या शिक्षित ज्यावेळी झाल्या तर पूर्वीचं लग्नाचं वय आणि आत्ताचं लग्नाचं वयामध्ये तफावत होत चालली आहे. त्यामुळं आज 20 वर्षाची मुलगी आज 25व्या वर्षी 26व्या वर्षी लग्न करते कारण तिला तिचं करिअर पडलं आहे, तिला तिची नोकरी पडली आहे. त्यामुळे लेट मॅरेजेस व्हायला लागलेत. दॅट इज वन की त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत. दुसरं म्हणजे कॉस्टल एरियामध्ये आम्ही असं ऑब्झर्वेशन केलं आहे की एंडोमेट्रोसिस नावाचा प्रकार जास्त आहे. म्हणजे जे लोक कॉस्टल एरियात राहतात त्याच्यामध्ये केरळमध्ये तर 4 पाठीमागं 1 महिलेला एंडोमेट्रोसिस होतं. तर एंडोमेट्रोसिस म्हणजे चॉकलेट सिस्ट अशी एक टर्मिनॉलॉजी आहे की त्याच्या अंडकोशामध्ये चॉकलेट सिस्ट बनतात आणि त्या चॉकलेट सिस्ट बनायला चालू झालं की बीजांड बनायची बंद होतं. त्यामुळे चॉकलेट सिस्ट काढून टाकली पाहिजे दुर्बिणीच्या माध्यमातून ऑपरेशन करून. पण ह्याचं प्रमाण मी सांगतो आहे की ते कॉस्टल एरियामध्ये जास्त आढळलं आहे. सो कॉकेजियन रेस असेल किंवा कॉस्टल एरियामध्ये हे असेल तो भौगोलिक परिस्थितीचा पण आपल्याला त्या ठिकाणी विचार केला. नंबर 3 बऱ्याच वेळा कोल्ड्रिंक जास्त खायला लोक प्यायला लागलेली आहेत. ॲडल्ट्रेशन हा एक विषय आहे आणि कीटकनाशकं त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं जसं कॅन्सरचं प्रमाण तुम्हाला जास्त वाढलेलं दिसतं आहे त्याच पद्धतीनं वंध्यत्वाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. हा एक विषय. नंतर 4 नंबर व्हायरल इन्फेक्शन्स. तुम्ही फक्त कोविड म्हणून आज आपल्याला माहीत आहे परंतु असे काही आजार आहेत की ज्याच्यामध्ये रुबेला असेल, हर्पेस इन्फेक्शन असेल किंवा तुमच्या बाकीचे व्हायरसेस टॉक्सोप्लाझ्मासिस नावाचे पॅरासिटिक इन्फेक्शन्स असतील तर हे सगळे इन्फेक्शन्स बॉडीमध्ये एका लेवलला पेशंटला इन्फर्टिलिटी किंवा वंध्यत्व आणतात. हा एक विषय. ऑक्युपेशनल हॅझार्ड ज्याच्यामध्ये रंगाचं काम करणारा माणूस आहे तो टर्पेंटनशी खेळतो
फर्नेसमध्ये काम करणारा माणूस समोर गरम हवामानाशी खेळतो, ट्रक ड्रायव्हर समोर गरम हवामान घेत असतो. त्यामुळं प्रचंड प्रमाणात गोट्यांवर गरम हवामान किंवा गरम हवा जर गेली तर गोट्यांचं टेम्परेचर म्हणजे आपल्या त्याला टेस्टीज म्हणतात, टेम्परेचर वाढल्यामुळे सुद्धा शुक्राणूंचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होतं. नंबर 7 हॅबिट्स, म्हणजे अल्कोहोल असेल, स्मोकिंग असेल किंवा तत्सम स्वरूपाच्या तुमचे वाईट सवयी असतील, त्या सवयीचा परिणाम नकळत तुमच्या शुक्राणूंवर होत जातो. त्याच्यामुळं हे मी फक्त उण्यापुऱ्या काही गोष्टी सांगितल्यात, पण जर सांगायला बसलो तर कमीत कमी आज 25 ते 30 कारणं एकापाठोपाठ एक आठवत जातात की हे कारणं आम्ही रूल आऊट करत जातो. त्यामुळे हॅबिट्स कुठल्या आहेत त्या पण महत्त्वाच्या आहेत. किंबहुना आजकाल असं आपल्याला आढळतं की लग्नाच्या अगोदर असं म्हणू आपण की मुलं मुली हे काय त्याला टर्मिनॉलॉजी आहे, लिव्ह इन रिलेशनशिप ह्याच्यामध्ये राहतात. त्याच्यामध्ये ते प्रेग्नंट राहतात. प्रेग्नंट राहिल्यानंतर त्यांना जरी ते ॲडल्ट असतील त्यांना हक्क आहे कायद्यानं ॲबॉर्शन करून घेण्याचा, पण तरीसुद्धा घाबरून अशा ठिकाणी जाऊन ॲबॉर्ट करून घेतात की त्यांना क्वॅक्स ॲबॉर्ट करतात. क्वॅक्स कुठले मेडिकेशन्स वापरतात त्यांना हे आपल्याला समजत नाही. त्यामुळे त्यांचे अनसेफ अबॉर्शन्स होतात. अनसेफ अबॉर्शनचं प्रमाण आत्ता सध्या म्हणजे मी सांगेन की 2000मध्ये 40% होतं भारतामध्ये. ते हळूहळू कमी होत आता सध्या नियरली साधारण तरीसुद्धा 22% प्रमाण अनसेफ अबॉर्शनचं भारतामध्ये आहे. म्हणजे अवेअरनेस वाढल्यामुळे 78% बायका हॉस्पिटल मध्ये येऊन स्त्रीरोग तज्ज्ञांकडून अबॉर्शन्स करून जरी घेत असतील तरी 22% बायका आता सध्या घरामध्ये अबॉर्शन्स करत आहेत. ज्या क्वॅक्स लोक कुठं तिथं रुईच्या काड्या घाल किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी कर अशा पद्धतीनं अनसेफ अबॉर्शन्समध्ये सेप्टिकमध्ये लोक जातात. सेप्सिस होऊन त्यांना त्यांचा माता मृत्यू म्हणजे कुमारी मातांचा मृत्यू जर काढायला गेलं तरीसुद्धा तो आज ह्या घडीला टिप ऑफ आईसबर्ग आहे, कारण त्याची रजिस्ट्रेशन किंवा नोंद सरकारी दप्तरी होत नाही. त्याच्यामुळं अशासुद्धा गोष्टींवर सरकार बऱ्यापैकी लक्ष ठेवून आहे. असं जर काही होत असेल तर आम्हाला इन्फॉर्म करा म्हणतं आणि त्याच्यामुळं आम्हीसुद्धा सजग असतो डॉक्टर लोक की असं कोण क्वॅक्स काय करत असतील तर निश्चितपणे त्या मुलीला त्यांच्या घरच्यांना सगळ्यांनाच त्याच्यातून जावं लागतं. म्हणून माझं असं म्हणणं आहे की या स्त्रीरोग तज्ज्ञाकडे करून घ्या तुमची अबॉर्शन्स, सेफ करून घ्या अबॉर्शन्स. ठीक आहे, काही लिगल गोष्टी लिगल फॉर्मॅलिटी असतील त्या कंप्लीट करा आणि सुरक्षितरित्या गर्भपात करा. जर सुरक्षितरित्या गर्भपात केला नाही तर तुमचे मॅरेजेसमध्ये ते इन्फेक्शन्समुळं गर्भपिशव्या खराब होतात. आत गर्भपिशव्या जर पूर्णपणे खराब आणि डॅमेज झाल्या तर वंध्यत्व तज्ज्ञसुद्धा त्यांना प्रेग्नन्सी भविष्यात देऊ शकत नाही. हे एक इन्फर्टिलिटीचं किंवा वंध्यत्वाचं कारण असू शकतं. बऱ्याच जणांना हा विषय असतो की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे नेमकं काय. तर टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे नेमकं काय ते मी सांगतो की ह्या प्रकारामध्ये स्त्रीला बीजांडकोशातून बीज बाहेर पडत नसतं, किंबहुना तिची बीजं निर्माण होण्यासाठी प्रॉब्लेम्स असतात आणि नवऱ्यामध्ये जे शुक्राणू असतात त्याच्यामध्ये पण कधीकधी कमतरता असते आणि हे सक्षम शुक्राणू आपल्याला विलग करावे लागतात. तर आता माझ्यासमोर प्रयोगशाळेमध्ये काय आहे की एक शुक्राणू आहे आणि माझ्यासमोर हिला आम्ही अंडी बनवायसाठी इंजेक्शन आणि गोळ्या दिलेल्या आहेत आणि ते औषध उपचार करून तिला अशा स्टेजवर आणलेलं आहे की आता ही जी अंडी बनलेली आहेत आणि ती अंडी वेळेवर ती मला काढून घ्यायची आहे आणि ती काढून घेण्याची यंत्रणा त्याला त्या प्रोसिजरला आपण OPU म्हणतो. ही प्रोसिजरची यंत्रणा खूप तज्ज्ञ माणसं जी सोनोग्राफीमधली असतात ती अंडी काढून घेण्यासाठी त्यांना आधुनिक हत्यारं लागतात आणि त्या आधुनिक हत्यारांच्या माध्यमातून ते अंडी आपण एका परीक्षा नळीत काढून घेतो आणि ही अंडी आपल्याला प्रयोगशाळेमध्ये एम्ब्रिओलॉजिस्टकडे द्यावी लागतात की जो IVF लॅबमध्ये काम करत असतो आणि हा त्याला भ्रूणतज्ञ आपण असंही म्हणू. भ्रूणतज्ञ म्हणजेच एम्ब्रिओलॉजिस्ट. आता हा भ्रूणतज्ञ
ते अंड घेऊन आणि तो शुक्राणू घेऊन अत्यंत अशा जटिल प्रक्रिया त्या ठिकाणी IVF लॅबमध्ये करत असतो, ज्याच्यामध्ये ICSI नावाचं एक मशीन आहे. हे प्रचंड अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे की जे जपान, जर्मनी इथेच ते मशीन्स तयार होतात, जिथून ते इम्पोर्ट केली जातात आणि ही मशीन्स त्या ठिकाणी इन्स्टॉल केली जातात, ज्याच्यामध्ये त्याला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपची जोड असते. त्यामुळे ज्यावेळी आपण स्वतः त्या ठिकाणी हे बघतो की ते बीजांड आणि ते शुक्राणू हे कशा पद्धतीनं ते शुक्राणू त्या बीजांड मध्ये आत सोडले जातात आणि ते सोडल्यानंतर नॅचरली ते फर्टिलाइज म्हणजे फलित केले जातात. त्यामुळे बीजांड हे आपण कृत्रिमरित्या प्रयोगशाळेत फलित करण्याचं तंत्रज्ञान म्हणजेच IVF तंत्रज्ञान. IVFमध्ये पूर्वी काय करायचे की इथं अंड ठेवायचे, इथं शुक्राणू ठेवायचे आणि त्यांचं फलित होतंय का हे बघितलं जायचं डिशमध्ये ठेवून. पण आता तंत्रज्ञान पुढं का गेलं असं म्हणतो की त्याच्यामध्ये डायरेक्ट आत पियर्स केलं जातं एका निडलनं आणि तो शुक्राणू आत सोडला जातो आणि तो स्वतःच्या डोळ्यात देखत फलित केला जातो, ज्याच्यामध्ये 3 ते 5 दिवसामध्ये त्याचा भ्रूण तयार होतो आणि हा भ्रूण आपल्याला योग्य वेळी गर्भपिशवीत सोडायचा असतो, ज्याला फ्रेश ट्रान्सफर किंवा फ्रोझन ट्रान्सफर म्हणतात. काही वेळा ते आपल्याला फ्रीज पण करून ठेवावे लागतात, काही वेळा फ्रेश ट्रान्सफर पण पेशंट बघून आपण त्या पद्धतीनं फ्रेश ट्रान्सफर आणि फ्रीज ट्रान्सफर करत असतो. तर अशावेळी माझं म्हणणं आहे की ही जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान आपण ह्या ठिकाणी सावंतवाडीमध्ये आज आलेलं आहे. जे तंत्रज्ञान आपण कोल्हापुरात डॉक्टर पत्की असतील किंवा गोव्यामध्ये डॉक्टर पडते असतील किंवा पुण्या मुंबईमध्ये बघितलेलं असं तंत्रज्ञान आज सावंतवाडीत येऊ घातलेलं आहे. खरं तर सावंतवाडीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान येणं आणि हे तंत्रज्ञान आल्यानंतर त्याचा फायदा ह्या भागातल्या गोव्याच्या साईडच्या लोकांनी पण त्या ठिकाणी इथे उपचारासाठी येणं हे एक सावंतवाडीकरांसाठी भूषणावह गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण त्या भागातली सुद्धा लोकं आपल्याकडे ट्रीटमेंटला येतात. हरमल असू दे, पेडणे असू दे किंवा कसंही दोडामाग असू दे, अप टू धारगळ आपल्या तिकडची लोकं येत आहेत आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की मॅक्झिमम लोकांपर्यंत जाण्याचा आपण जर प्रयत्न केला तर निश्चितपणे हे तंत्रज्ञानाचा बेनिफिट या इकडच्या सोसायटीला होऊ शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.